नमस्कार. कवितार्थसाठी या माझ्या काही नवीन कविता आपल्यापुढे सादर करतो आहे. पहिली कविता आहे ध्यास. जिथे तिथे आली वाट्या, जिथे तिथे आली वाट्या, अशी प्रचंड अनास्था, झिडकारलेल्या संधी, दुःखी दारुण अवस्था. नाही कुणी उचलले, नाही दिला जरा हात, नाही कुणी उचलले, नाही दिला जरा हात, मार्गा मार्गावरी भेटे, हात घातावरी नवे घात, घातावरी नवे घात. पण केले आज मला मीच बुलंद प्रचंड, पण केले आज मला मीच बुलंद प्रचंड, झालो यत्न बळावर असा अजिंक्य अखंड, झालो यत्न बळावर असा अजिंक्य अखंड. क्षणाक्षणांबर माझी मुद्रा अमिट सुंदर, क्षणांक्षणांबर माझी मुद्रा अमिट सुंदर, माझ्या कर्तृत्वाचे धुंद फुले नक्षत्र अंबर. वृद्धिंगत झाला मनी स्वतःवरील विश्वास, लोचनीच्या दिवाळीला फक्त उजेडाचा ध्यास, फक्त उजेडाचा ध्यास. दुसरी कविता आहे परभणी. तक्रार करून उपयोग नाही, तक्रार करून उपयोग नाही, हे केव्हाचेच लक्षात आले. माझ्या हातातल्या चतकोर संधीचे मग मी प्रत्येकदा आकाश केले, माझ्या हातातल्या चतकोर संधीचे मग मी प्रत्येकदा आकाश केले. नाही मागितली भीक, नाही दिली फुकट किंमत, मीच माझा मित्र सखा आणि एकवटली हिंमत. आत सगळीकडे दिसतात मला फुललेल्या हिरव्या बाग, आज सगळीकडे दिसतात मला फुललेल्या हिरव्या बागा, दूर दूर निघून गेल्यात मना प्राणातल्या रिक्त जागा. अभावाच्या ठाई आज समृद्धीचे फुले मळे, अभावाच्या ठाई आज समृद्धीचे फुले मळे. माझा मीच रचयता सूत्र नवे दृढ कळे, माझा मीच रचयता सूत्र नवे दृढ कळे. आत वाहे इंद्रायणी, आत वाहे इंद्रायणी, शुद्ध इच्छांची देखणी, माझ्यासाठी माझी कर्मे मूर्त सुखाची पर्वणी, माझ्यासाठी माझी कर्मे मूर्त सुखांची पर्वणी, मूर्त सुखांची पर्वणी. तिसरी कविता आहे फक्त. पाठीवर फक्त एक रेष काढली, पाठीवर फक्त एक रेष काढली, आईला केवढे आभाळभर कौतुक वाटले, आईला केवढे आभाळभर कौतुक वाटले. पहिल्यांदा गिचमीड अक्षरात आई लिहिले आणि तिला आभाळ ठेंगणे झाले. माझ्या प्रत्येक यशाच्या वेळी ती वसंत बहार होऊन हसली, माझ्या प्रत्येक यशाच्या वेळी ती वसंत बहार होऊन हसली. माझ्या सुखाची काळजी आयुष्यभर तिच्या डोळ्यात तरळताना दिसली. आता थकली ती, आता थकली ती, प्रत्येक भेटीत मला म्हणते, माझ्या आता किती दिवस उरले बेटा, माझे आता किती दिवस उरले बेटा, मला सतत भेटायला येत जा, मला सतत भेटायला येत जा. आणि माझा भोवतीच्या कामांच्या चक्रव्यूहात असा अभिमन्यू झालेला. फोनवरून तिला फारसे येत नाही ऐकू, फोनवरून तिला फारसे येत नाही ऐकू. 4-2 वाक्यांची तुटक तुटक देवाणघेवाण आणि एकच वाक्य खणखणीत फक्त, आणि एकच वाक्य खणखणीत फक्त, तू केव्हा येणार बेटा, तू केव्हा येणार बेटा. चौथी कविता आहे वीट. किती काळजांची निरर्थक पिलावळ, किती काळजांची निरर्थक पिलावळ, मनाच्या बिळात खोलभर ठेवलेली असते आपण जपून. किती काळजांची निरर्थक पिलावळ, मनाच्या बिळात खोलभर ठेवलेली असते आपण जपून. किती कपड्यांचे ढीग कपाटात रचून जुने पुराणे, किती ग्रंथ, किती पुस्तके, किती फोटो, किती वस्तू, नुसते संग्रहालय. पण हे संग्रहालय पाहण्यात स्वतःशिवाय कोणाला असतो रस, पण हे संग्रहालय पाहण्यात स्वतःशिवाय कोणाला असतो रस. आणि खरे सांगू, आणि खरे सांगू, आता माझेच मलाही पाहायचा अगदी वीट यायला लागलाय, हो अक्षरशः वीट. पाचवी कविता आहे आग्रा. आम्ही ताजमहाल पाहायला गेलो तेव्हाची गोष्ट, आम्ही ताजमहाल पाहायला गेलो तेव्हाची गोष्ट. मित्र त्यांच्या बायका केळी खात खात, चिवड्याचा बोकाणा तोंडात कोंबत, किती सुंदर, किती सुंदर, किती अप्रतिम,
असे काहीतरी म्हणत होते. आजूबाजूचेही प्रेक्षक पर्यटक थोड्याफार फरकाने असेच. हातातले खाणे संपले की मोबाईलशी खेळत सेल्फी किंवा ताजमहाल कॅमेऱ्यात कैद करीत इकडून तिकडे अस्ताव्यस्त फिरत असलेले. हिरवळीवर शांत पडून मी पाहत होतो दूरवरून ताजमहाल. हिरवळीवर शांत पडून मी पाहत होतो दूरवरून ताजमहाल. तशी बायको तार स्वरात किंचाळली माझ्याकडे येत, आता इथेही तुमचे चिंतनच सुरू आहे का? आता इथेही तुमचे चिंतनच सुरू आहे का? या इथे सेल्फी घ्यायचे आहेत मला. उद्या कोणी म्हणायला नको ताजमहाल पाहायलाही एकटीच गेली होती का? ताजमहाल पाहायलाही एकटीच गेली होती का? 6वी कविता आहे केंद्र. हातातल्या फुलांचे केव्हा अत्तर झाले कळलेच नाही. हातातल्या फुलांचे केव्हा अत्तर झाले कळलेच नाही. आल्या गेल्या हातांना ते कधी चोळले तेही स्मरत नाही. आल्या गेल्या हातांना ते कधी चोळले तेही स्मरत नाही. पण भेटतात अधूनमधून कोणीतरी आणि काढतात आठवणी. पण भेटतात अधूनमधून कोणीतरी आणि काढतात आठवणी. तू लावलेल्या अत्तराचा सुगंध अजूनही कायम आहे हातांना. आणि मग माझे अवघे अस्तित्वच बनते एक फुलांचे डवरलेले झाड आणि अत्तरी सुगंधाचे केंद्र विशाल आणि अत्तरी सुखाचे केंद्र विशाल. 7वी कविता आहे जिणे. जोडत जावीत माणसे विसरून सारे भेद. जोडत जावीत माणसे विसरून सारे भेद. मावळावे अंतरीचे पूर्ण हर्ष आणि खेद. प्राणातले दिवे असे उजळावे सुंदर असे. प्राणातले दिवे असे उजळावे सुंदर असे. अंतरीच्या कोनाड्यात जपावेत काही ठसे. अत्तरून यावी अशी सर्व जीवन कहाणी. आनंदाची धुंद मूर्त वाजो हृदयी पिपाणी. पाऊलो पाऊली स्मरू भक्ती शक्ती संवेदना. पाऊलो पाऊली स्मरू भक्ती शक्ती संवेदना. आणि कर जोडून या सुखासाठी ती प्रार्थना. मंत्रावले आज शब्द हे तो सौभाग्याचे देणे. मंत्रावले आज शब्द हे तो सौभाग्याचे देणे. जिणे अंतिमता काय सौख्य घेणे वाटणे. सौख्य घेणे वाटणे. 8वी कविता आहे जाण. भेटी दुर्मिळ झाल्या. भेटी दुर्मिळ झाल्या. सगळ्या सोयऱ्यांच्या मनात चढण्या उतरण्याच्या आठवणी तेवढ्या जाग्या राहुळाच्या. घरे दूर झाली जी होती कालकालपर्यंत जवळ. आप्त गणगोत गेले दूर दूर दूर. कल्पिताच्या पलीकडे गेले सूर्योदय. कल्पिताच्या पलीकडे गेले सूर्योदय. सुखाचीच मावळण अंगणात. सुखाचीच मावळण अंगणात. चिवचिवे तरी काही चिमण्या त्या. चिवचिवे तरी काही चिमण्या त्या. आभास देतात आतल्या मनास. सदा सांजवात लावता प्रांगणी. तुळशीशी करी नमस्कार. चिऊ काऊ आणि गोठ्यातील गाई हंबरती आत खोल खोलवर. माझ्या आयुष्याची वाचतो मी गीता. माझ्या आयुष्याची वाचतो मी गीता. मी जाणतो स्वतःला आज तत्वतः. मी जाणतो स्वतःला आज तत्वतः. 9वी कविता आहे अर्थ. आता आता कुठे थोडाफार कळू लागलाय अर्थ जगण्याचा. आता आता कुठे थोडाफार कळू लागलाय अर्थ जगण्याचा. नवे नवे काहीतरी शोधण्याचा. नवीन रस्ता सुद्धा. पण जे लाभले भावगर्भ सुखपूर्ण असे काही ते न्याहाळताना वाटते. आपल्याला मुठीत आले ते आकाश. आपल्याला आपल्या मुठीत आले ते आकाश काही कमी महत्त्वाचे आहे. 10वी कविता खडक. फोडावे खडक मारावी धडक. जगावे जगावे असे बेधडक. पिंपळाचे बीज अंकुरते जसे. पिंपळाचे बीज अंकुरते जसे. कठीण फोडून पहाड प्रस्तर. फोडावे खडक मारावी धडक. जगावे जगावे असे बेधडक. घ्याव्या अंगावरी सहस्रशा लाटा. घ्याव्या अंगावरी सहस्रशा लाटा.
मोडू द्या मोडला पायातही काटा, बहरावी आत धुंद रात राणी, बहरावी आत धुंद रात राणी, अंतर्यामी गावी आनंदाची गाणी. चुकूनही कधी नको उगाळाया, चुकूनही कधी नको उगाळाया, दुःखाचा कापूर नको जाळावया. सुखाचे सुगंधी शिंपावे चांदणे, सुखाचे सुगंधी शिंपावे चांदणे, मधुर सुंदर आठव गोंधणे, मधुर सुंदर आठव गोंधणे. असे दुजांसाठी, असे दुजांसाठी घालावे घालावे, धुंद कस्तुरीचे सुगंधी तसडे, धुंद कस्तुरीचे सुगंधी तसडे. आपलेही असे भरतील सर्व, आपलेही असे भरतील सर्व, सुख समृद्धीने नित्य नवे घडे, सुख समृद्धीने नित्य नवे घडे. 11वी कविता आहे दाणे. पंखातले त्राण गतस, पंखाबले प्राण गत स्मरणात, पंखाबले प्राण गत स्मरणात, मंद फूलबात अंतर्यामी. फुलांचे उत्सव रोमरंध्री धुंद, फुलांचे उत्सव रोमरंध्री धुंद, निखळ आनंद अमृतला, निखळ आनंद अमृतला. अनावर आर्त हर्ष अभंगले, अनावर आर्त हर्ष अभंगले, चित्त जास्वंदले सुखारंभे, चित्त जास्वंदले सुखारंभे. अविट गोडीचे माधुर्य प्रहर, अविट गोडीचे माधुर्य प्रहर, सौंदर्य बहर चैतन्याचे, सौंदर्य बहर चैतन्याचे. अमर कीर्तीचे अनंतसे टिळे, अमर कीर्तीचे अनंतसे टिळे, सर्व झाले निळे अंतरंग, सर्व झाले निळे अंतरंग. स्वस्ती कले जिणे उमलता गाणे, स्वस्ती कले जिणे उमलता गाणे, ओंजळीत दाणे मौक्तिकांचे, ओंजळीत दाणे मौक्तिकांचे. नमस्कार, धन्यवाद.